म्हणजे काय तुमच्याशी म्हणजे आमची भीती नाही, आमचा वचक नाही, जी काय भीती आहे ते त्या जिहादींची करून बसायची। कोणाचा बापाला तुम्ही मानता तिकडे ते लोक वाचवायला येणार आहे, जेव्हा सस्पेन्शन ऑर्डर हातात मध्ये निघतील ना तेव्हा ते लोक पण फोन करून बंद करतील, मग घरी जाऊन बायकोकडे रडण्याची वेळ आहे एक लक्षात घ्या, तेव्हा कोण नाही वाचवणार तुम्हाला। आणि काय करणार तुम्ही, नाही पाळणार आदेश? कोणाला सांगताय तुम्ही नाही पाळणार आदेश? महाराष्ट्र आणि देश आमचा आहे, हिंदूंचा देश आहे, या हिंदूंच्या देशामध्ये आमच्या पुंडेश्वराला काही नाही भेटत नसेल तर हकलून काढू आमच्या देशाच्या बाहेर, कोणी इथे ठेवणार नाही त्या लोकांना, लक्षात घ्या। काही जास्त वेळ लागणार नाही आम्हा लोकांना। आणि जेव्हा आम्ही बाहेर काढायला सुरू करू ना तेव्हा मी तुम्हाला विश्वासाने सांगतो माझे पोलीस बांधव पण आम्हाला मदत करतील, कोण सगळे गप्प वाटतात। अहो 93 दंगलीनंतर आमच्या पोलीस बांधवांनी किती मदत केली ना हे आम्हा लोकांना विचारा, अनुभव आमच्याकडे आहेत। म्हणून उगाच मस्तीची वळवळ आमच्या समोर करू नका। तुम्हाला अगर कळत नसेल का आमचा इतिहास काय, जाऊन बघा अयोध्येला राम मंदिर चालू आहे तिकडे, अशेत बाबरीच्या नावाने वळवळ केलेली हे लोकांनी, तिकडे कोणाच्या बापाचा ऐकलं नाही त्या लोकांनी। आणि जेव्हा कोर्टाचा निकाल आला, कोर्टाचा निकाल आला, एकाने आवाज काढला नाही, एकाने आवाज काढला नाही त्या लोकांनी, एकाने कोण काय बोलू शकला नाही। नरेंद्र मोदी साहेब बसलेत तिथे, अमित शाह साहेब बसलेत, आमच्या गृहमंत्री म्हणून आमच्या देवेंद्र फडणवीस साहेब बसलेत। एवढे सगळे बसल्यानंतर तुला कोण वाचवणार? कोणतरी वाघ मारे नावाचा कोणतरी अधिकारी ऐकलंय, मला वाघ मारण्याची सवय नाही रे बाबा, म्हणून उगाचची किटकिट करू नकोस, तू उगाच एवढी केसेस घेऊन बसलोय, अजून एक केस घेतले ना मला काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही, उगाच मस्ती करायची नाही, फूर मस्ती केली अयोध्येला काही झालं नाही, बनताय तिथे मंदिर, तिथे पण मंदिर बनणार, मथुराला पण श्रीकृष्णाचं मंदिर बनणार, आणि काय काय त्या ज्ञानवापीच्या नावाने काय धिंगाणा घालायचं तर घाला, जसं राम मंदिर झालं तसं श्रीकृष्णाचं मंदिर पण मथुराला बनणार, कोणी थांबू शकणार नाही। आणि जसं श्रीकृष्णाचं बनलं तसं इथे पुण्येश्वरचं आमचं मंदिर बनणार, म्हणजे बनणार। चला आम्हालाही बघायचंय कोणामध्ये ताकद आहे, चल तुम्हाला आजू आम्ही पण बघतो, दाखवा होऊन जाऊन द्या। आता आता महेश दादांनी केलंय घोड्याची भाषा, यांनी केलंय हातोड्याची भाषा, आपलं डायरेक्ट कापणं असतं भाषेपेक्षा काय। आणि आम्ही जिथे उभा राहतो ना हे साले नजरेला पण येत नाही, ते अब्बू आजमीची काय अवस्था केली ना भट, तुमचे जे जे बाप आहेत ना त्या बापांना जाऊन विचार नितेश राणे आणि भारतीय जनता पक्ष काय चीज आहे, जाऊन विचार। तोंडावर तोंडावर त्या लोकांना नडणाऱ्यापैकी आम्ही लोक, म्हणून आता पुण्याला आलोय, पुण्याला म्हणून पुण्याला आलोय, थोडं सांस्कृतिक शहर भीड हे सगळं ऐकलंय म्हणून जरा भाषा आवरतो, नाही उगायचं बोलतील आमचे पत्रकार बोलते की नितेश राणेची जीभ घसरली, त्याच्या घसरण्यासाठीच माझी जीभ आहे। फार प्रेम करतात पुण्याचे पत्रकार मला, बघितलं ना मध्ये तुम्ही कशा कानाला लावून लावून माईक टाकतात माझ्या। म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो हे जे काय बघितलंय ना समजून जा ह्याच्यातून, आम्हाला जेव्हा ज्या दिवशी ती जागा घ्यायची आहे तुमच्यातला कोणी आम्हाला थांबवू शकणार नाही, मी तुम्हाला सांगतो। काय थांब ना जरा, तुझ्यापेक्षा जास्त माहिती माझ्याकडे, थांब जरा। म्हणून आम्ही ज्या दिवशी ठरवू जो तारीख ठरवू, तुम्ही जसा महेश दादांनी सांगितलं 48 तास आहेत तुमच्याकडे, काहीतरी वळवळ करा, नाहीतर न सांगता आम्ही आमच्या गोष्टी परत घेऊन टाकू, तुम्हाला काही तुम्ही करू शकणार नाही। मी आहेच सांगतो आम्हाला आमच्या हक्काचं पुणेश्वर तिथे पाहिजे, म्हणजे पाहिजे, त्याच्यात कुठलंही तडजोड होणार नाही। म्हणून जे काही कामगार आतमध्ये बसले फोटो पण माझ्याकडे आलेत,
काय आतमध्ये झुमर वुमर लावताय तो? उगाच पैसे वाया घालवतोय. उद्या कचऱ्यामध्ये टाकल्यानंतर सगळे पैसे वाया जाणार, काय फायदा? उगाच ती रंगरंगोटी करतायत, किती हिरवे रंग मारा तिथे तो भगवान जाणार आहे, काय काय होणार नाही. आणि मी तुम्हालाही सांगतो, हे काय प्रशासनाला काय करतायत ते आपण बघू, पण हिंदूंनी पण थोडी सहनशक्ती आता कमी करावी. बस झालं, आता आपण सगळ्या गोष्टी आम्हीच सहन करायच्या. सर्वधर्म, ए बाबा ऐका जरा, सर्वधर्म समभावाचा ठेका काय फक्त हिंदूंनीच घेतला नाहीये? काय सर्वधर्म समभाव भारतामध्ये ऐकण्याची काय गरज नाही? हे हिंदूंचं राष्ट्र आहे, इथे पहिलं हिंदूंचं हित बघितलं जाईल आणि मग बाकी सगळे मोजले जातील, हे स्पष्ट आहे. म्हणून हिंदू म्हणून तुम्ही तयार व्हा. जेव्हा हाक येईल, जेव्हा तारीख जाहीर होईल, तेव्हा काय मागे पुढे बघू नका. ते चित्र आणि व्हिडिओ पहा. कार सेवकांनी काय केलेलं? माझी पण इच्छा होती की मला तरी एक वीट तोडायला संधी भेटली पाहिजे, पण कदाचित आता हे प्रशासन मला पुण्येश्वरच्या नावाने संधी देणार. आपल्याला पण वाटत होतं सगळ्याच काम बिलीन एक पोटे जी करणार भाई, तर आम्ही काय करणार, गोट्या खेळणार? आम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे हातात. आणि कितीही काही पोलिसांनी करून दे, काय आमच्यावर केस होत नाही, चिंता करू नका. आमचं राज्य आहे हे भगवादारांचं राज्य आहे, हिंदुत्ववाद्यांचं राज्य आहे. इथे काय आमची भाषला प्रक्षोभन होत नाही, आम्ही हिंदूंचं हित बोलतो आणि बोलतच राहणार, काही कोण केस टाकण्याची हिम्मत करणार नाही. कुठल्याही पोलिसाने माझ्या कुठल्याही हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्याला चुकीची केस टाकली, वळवळ केली, याच्यानंतर कोणाचं ऐकून तर परत येईन तुमच्या पुण्याला, तुमच्या पोलीस स्टेशनला, एक लक्षात घ्या. आणि आम्हाला पोलिसांना कुठल्या भाषेमध्ये बोलायचं आहे ना, आम्हाला चांगला माहिती आहे, त्यांच्यातले जाऊतो आम्ही. दुसरी बाजू चांगली बघितलेली आहे. सगळ्या खात्यातल्या अधिकाऱ्यांना म्हणत नाही, चांगले असतात पण काही असतात बिर्याणी खाणारे, वळवळ करणारे, आपल्या आईशी गद्दारी करणारे. म्हणून आपल्याला सांगतो, हा मोर्चा, हे परिस्थिती या बघून ठेवा. हिंदू म्हणून बघा त्या स्टालिनच्या कायद्याने काय वक्तव्य केलंय, सनातन धर्मावर त्यांनी बोट ठेवलेला आहे. बोलतो काय सनातन धर्म मिटून टाकायचं आहे, म्हणजे हिंदूंना या देशामध्ये मिटून टाकण्याचा का बोल भाषा केली जाते. आणि ह्यांचे दाड्या कुरवळण्यासाठी ह्यांचा हयात हॉटेलमध्ये बसून ह्यांच्या दाड्या कुरवळणं आणि ह्या लोकांना जेवण खाण्याचं काम केलं जात आहे. उपाटा, तेच उपाटा बोल के उबाटा बोल, तेच आहे, उपाटलेलं उबाटा आहे. सगळा कार्यक्रम बंद झालाय. म्हणून स्पष्ट सांगतो, आता हा जो काय जोश दिसतोय ना, ज्या दिवशी तारीख जाहीर होईल, कोणी मागे पुढे बघायचं नाही, कोणी एक दुसऱ्याला फोन करायचं नाही, कोणी पोलिसांची चिंता करायची नाही, डायरेक्ट कार्यक्रम करायचा. म्हणून एवढंच सांगतो की आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही, आम्हाला पहिली वीट काढायची नाही पोलिसांनी आणि प्रशासनाने ठरवायचं. आता परत परत तुम्हाला ते लव्ह लेटर पाठवत बसणार नाही. उगाच आम्हाला आमची रद्दी वाढवायची नाही. आयुक्ताला सांगतो, माझ्या सिंधुदुर्गात पहिला जिल्हाधिकारी होता, त्याला माहितीये नितेश राणे गायची आहे, त्याला माहितीये मी काय सरळ बोलतच नाही अधिकाऱ्यांचं, मला प्रॉब्लेम आहे. म्हणून सांगतो, विक्रम कुमारजी तुम्हाला ओळखतो चांगला, माझ्या जंगलातून इथे पुण्यात आलेला आहे, म्हणून जे काम दिलंय या वाघमारे फागमारे करून ठीक करून घ्या, नाही तर त्याला माझ्या आकडे द्या,
तसे पण 353 एवढे झालेत ना, अजून एक होऊन जाईल, काय विषय नाही. पण उगाच मस्ते ह्याच्यानंतर कोणीही पत्र पाठवायचं नाही, कोणीही विनंती करायची नाही. यानंतर फक्त तारीख जाहीर होईल आणि मग इतिहास घडवण्यासाठी तयार व्हायचं, एवढं या निमित्ताने मी सांगतो. परत परत त्या सगळ्याच आई भवानी देणार तर आम्ही काय करायचं, शक्ती शक्ती पण आई भवानीनीच द्यायचं, मग आम्ही कशाला रोज दोन वेळेचे जेवण खातो. म्हणून आई भवानीचा आशीर्वाद आपल्यावर आहेच, आई भवानीचा आशीर्वाद आहे, म्हणून तर हे भगवा वादळ आपल्याला इथे दिसतंय. पण आई भवानीला पण आपण सांगू, छत्रपती शिवरायांना पण आपण सांगू काय, महाराज तुमच्या बावळे आतापर्यंत जिवंत आहेत, तुम्ही ज्या पद्धतीने त्या औरंगाकडून तुमचे सगळे मंदिर वाचवली तसे पुढचे मंदिर आता तुमचे मावळे वाचून तुम्हाला दाखवणार. तुम्ही एक साधा जाता जाता एक विचार करा, हेच अगर त्यांच्या मशिदी बद्दल झालं असत तर हे ते मोर्चे काढत बसले असते का? हेच त्यांच्या कुठल्या मदरसाबद्दल झालं असत तर हे आयुक्ताला पत्र पाठवत बसले असते का? नाही बसत. सगळी नाटक आम्हीच करणार, सगळे व्हाईट कॉलर आम्हीच बनणार, सगळ्या घोषणा फक्त आम्हीच देणार आणि कार्यक्रम ते करणार. म्हणून आता हिंदू म्हणून तू आपली एवढी भीती निर्माण करा, दरारा निर्माण करा, दबाव निर्माण करा की कोणीही आमच्या धार्मिक स्थळांकडे वाकड्या नजरेने पाहिलं, कोणी आमच्या देवी देवतांकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर तो दोन पायावर घरी जाता कामा नये, एवढं काम तुम्ही लोकांनी करायचं. आणि ते काम केल्यानंतर एक फोन मला आणि महेश दादांना फक्त टाका, तुम्हाला कसं सुखरूप घरी पोहोचवायचं ते हा नितेश राणे काळजी घेईल, चिंता करू नका. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस नावाचा, काही होत नाही आपल्या लोकांना, एक लक्षात घ्या, काही होत नाही. म्हणून हिंदू म्हणून या पुढे परत एकदा जाता जाता सांगतो, तेव्हा चार जमले पाच जमले असं विचारू नका. जेव्हा हा येईल अगर हे नालायक निघालेच महापालिकेवाले आणि तेव्हा तुम्हाला तारीख समोर दिसली, सगळेजण मोठ्या ताकदीने यायचं आणि आपल्या भगवा पुण्येश्वरला लावूनच घरी जायचं, एवढंच या निमित्ताने मी सांगतो आणि इथेच थांबतो. आणि एकदा जोरात होऊन दे तो